राज्य सरकारनं कोरोनाबाधितांची संख्या कमी असलेल्या जिल्ह्यांसाठी शिथिलतेसह नवे निर्बंध लागू केलेत. मात्र अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी रेस्टॉरंट्स, हॉटेल्स आणि बार यांच्या वेळेबाबत अन्याय केला असल्याचा आरोप करत वेळ वाढवून देण्यासाठी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जमून घोषणाबाजी सुरू केली आहे. तसेच जिल्हाधिकारी पवनीत कौर यांच्याकडे हॉटेल, बार्स यांच्या चाव्या जमा करत धरणं आंदोलन सुरू केलंय. कोरोनामुळे दीड वर्षांपासून कंबरड मोडलेलं आहे. त्यामुळं सकाळी 10 ते रात्री 11 या वेळेदरम्यान रेस्टॉरंट्स, हॉटेल्स आणि बारला परवानगी देण्याची मागणी या आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली आहे. त्यांच्या हाती सुपूर्त केलं असं कोणता अन्याय झाला आपल्याला? तर 1.5 ते 2 वर्ष होऊन आला लॉकडाऊनला. अर्ध्या 6-8 महिने ती इंडस्ट्री पूर्ण, हॉटेल इंडस्ट्री बंद झाली. आता कसं तरी चालू झालं होतं. गव्हर्नमेंटची एक आमच्याकडे आम्हाला गव्हर्नमेंटकडे एक उम्मीद होती की 1 तारखेपासून जे डिसेंबर आम्हाला 11 वाजेपर्यंत गव्हर्नमेंट परमिशन देईल. पण तसं काही झालं नाही, ते उलट झालं. ते उलट म्हणजे कसं, 4 वाजेपर्यंत आम्हाला हे दिलं हॉटेल चालू ठेवायचं, 4 नंतर 8 वाजेपर्यंत पार्सल, 8 नंतर हे. खरा बिझनेस आमचा 6 ते 8 वाजेपासून स्टार्ट होतो. आज आमची कंडिशन अशी वाईट झालेली आहे की बँकेच्या इन्स्टॉलमेंट आहे, बँक थांबून नाही राहिल्या. म्हणजे हा नोटीस येऊन आला बँकेच्या. आज लेबरचं पेमेंट नाही निघत आमचं. आज फुल सॅलरी, म्हणजे सॅलरी द्यावं लागतं. आता 4 नंतर काय करणार आहे? 1-10% बिझनेस नाही होत आमचा 4 वाजेपर्यंत. गव्हर्नमेंट भाजी आता आज अनिरुद्ध उगले, झूम ऑन न्यूज, अमरावती.